कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार। श्री कृष्णमूर्तीच्या महापूजेत राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेलो सत्कार। कारवार कृष्णम वंदे जगद्गुरुम। अंकोला तालुक्यातल्या तेंकणकेरी आणि भाविकरी मंडळात कोप्पा हिंगा श्री कृष्णमूर्तीच्या महापूजेत राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सहभागी जाऊन देवाचे दर्शन घेतले। या वेळार रुपाली नाईक हेमका तेंकणकेरी आणि भाविकरीच्या श्रीकृष्ण भक्त मंडळानं गौरवपूर्वक सन्मान केलो। या वेळार युवा नेता पर्वत नाईक, मंडळाचे माजी अध्यक्ष संजय नाईक, प्रमुख प्रवीण नाईक, संदीप गावकर, दामोदर रायकर, नागराज नाईक, रजत नाईक, सुब्रमण्य गावकर, सतीश तळेकर, उदय गावकर, अनिल महाले, विनायक शेट्टी, सुभाष नाईक आणि सार्वजनिक हजर आशिले।